फ्रेंड्स, माझं नाव वैशाली आणि विश क्रिएटिव्ह कॉर्नर मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत ग्रीन चिकन कबाब। चिकन कबाब बनवण्यासाठी इथे आता आपण 1/2 किलो चिकन ब्रेस्ट पीस घेतलेले आहेत। आता आपण चिकनला मॅरिनेट करण्यासाठी चिकनचा मसाला तयार करूया। 1/2 कप कोथिंबीर, 1/4 कप पुदिना, 7 हिरव्या मिरच्या, 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट, 1/2 लिंबू आणि 1 चमचा मीठ। आता आपण हे सर्व थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधनं बारीक करून घेऊया। आता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे। आता ही पेस्ट आपण चिकनमध्ये टाकूया। आता 1/2 कप दही टाकूया, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा ऑइल। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। तुम्हाला जर अजून ग्रीन कलर हवा असेल तर तुम्ही इथे ग्रीन फूड कलर वापरू शकता, परंतु मी इथे ग्रीन कलर वापरलेला नाही आहे। आता आपण हे 1 तास मॅरिनेशनसाठी ठेवूया। आता 1 तास झालेला आहे। आता आपण चिकन चेक करूया। आता हे बघा किती छान मॅरिनेट झालेले आहे चिकन। आता आपण इथे स्टिक्स घेतलेले आहे, त्यामध्ये हे चिकन लावून घेऊया। आता आपण हे चिकन स्टिकला लावून घेतलेले आहे। पॅनमध्ये तेल टाकून गरम करून घेऊया। आता मी इथे पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण थोडं तेल टाकूया। पॅनला सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचे आहे। आता जे आपण हे स्टिक्सला चिकन लावून घेतलेले होते ते आता आपल्याला इथे कढईमध्ये टाकायचे आहे। आपल्याला यावरनं थोडेसे तेल टाकायचे आहे। आता आपल्याला हे चिकन 8 ते 10 मिनिट लो फ्लेमवरती ठेवायचे आहे। आता थोड्या थोड्या वेळाने आपल्याला चिकनचे जे पीस आहेत ते उलटे पालटे करून घ्यायचे आहे। चिकन कुक करण्यासाठी 15 मिनिटे लागलेली आहे, तर 5-10 मिनिटाचा डिफरन्स असू शकतो। आता चिकन कबाबसाठी तुम्हाला मी एक टिप देते, तर चिकन कबाबला थोडेसे बटर लावावे, त्यामुळे ते सॉफ्ट होते आणि त्याला टेस्टही छान येते। कोळसा घेतलेला आहे, तर तो गरम करून पॅनमध्ये वाटीमध्ये आपण ठेवूया। आता मी इथे एक वाटी ठेवते। आता मी इथे वाटीमध्ये कोळसा टाकून घेते, त्यावरती थोडे तूप टाकते आणि 2 मिनिटं झाकण ठेवायचे। आता 2 मिनिट झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। हे बघा आपले चिकन कबाब रेडी आहेत। Thank you.
अशा प्रकारे आपले चिकन कबाब रेडी आहेत, तर तुम्ही ते दह्यासोबतही खाऊ शकता। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि विश क्रिएटिव्ह कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।